माझं नाव दिया गजानन होले आहे. माझा नीटचा स्कोर 642 आउट ऑफ 720 आहे. मी केमिस्ट्रीमध्ये 160 आउट ऑफ 180, फिजिक्समध्ये 137 आउट ऑफ 180 आणि बायोलॉजीमध्ये 345 आउट ऑफ 360 एवढा स्कोर केलेला आहे. मी 11th-12thमध्ये नीटसाठी ललित ट्युटोरियल्स इथे कोचिंग जॉईन केली होती. त्यामध्ये फिजिक्स आम्हाला कालपांडे सर शिकवायचे. फिजिक्ससाठी जे सर्वात इम्पॉर्टंट आहे तो म्हणजे कन्सेप्ट, आणि कालपांडे सर एकदम कन्सेप्ट क्लिअर करून द्यायचे. त्यामुळे मला फिजिक्सचे MCQ सॉल्व करताना जास्त प्रॉब्लेम नाही जायचा. जर मी फिजिक्ससाठी एक सिक्वेन्स डिफाईन करू तर ती म्हणजे सरांनी दिलेले पहिले नोट्स ते बार बार रिवाईज करायचे. त्यानंतर सरांनी जे क्लासमध्ये दिलेले आहेत MCQs ते, त्यानंतर क्लासमध्ये दिलेल्या DPPs आणि PYQs, आणि कोणती पण एक बुक सॉल्व करायची. आणि मी फिजिक्ससाठी बार बार जे पेपर्स वगैरे आमचे ट्युशनचे व्हायचे मी त्यांना बार बार रिवाईज करायची. आणि शॉर्ट नोट्स फिजिक्ससाठी काढलेले होते, जे सरांनी दिलेले इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत वगैरे ते सर्व हे करून, आणि लास्टमध्ये मी तेच रिवाईज केले. ते यामुळे माझा फिजिक्सचा स्कोर चांगला आलेला आहे. केमिस्ट्रीसाठी मी बार बार जे क्लासमध्ये दिलेले नोट्स आहेत ते मी फॉलो करायची, कारण की केमिस्ट्री NCERTमधून खूप जास्त व्हास्ट आहे. तर त्या कारण बार बार मी नोट्स रिवाईज करायची आणि सरांनी जे पण क्लासमध्ये प्रॉब्लेम्स करायला दिलेले आहेत ते आणि PYQs असं सॉल्व करायची. आणि फायनली एक टच NCERTला मी केमिस्ट्रीच्या द्यायची. आणि बायोलॉजीसाठी मी फर्स्ट मोस्ट जी आहे ती म्हणजे क्लासमध्ये जे पण शिकवलं ते एकदम चांगल्याने ऐकायची आणि ते समजून घ्यायची. त्यानंतर मी सेकंडली त्याची NCERT बार बार रिवाईज करायची मल्टिपल टाईम्स. आणि त्यानंतर एकदा क्लासमध्ये जे नोट्स लिहून दिलेले आहेत त्यांच्यावर फोकस करायची आणि NCERT बेस्ड क्वेश्चन मी बायोलॉजीसाठी सॉल्व करायची. आमच्या बॅचचं असं झालं होतं की 1 वर्ष ऑफलाईन आणि 1 वर्ष ऑनलाईन झालं. तर जसं लॉकडाऊन आलं तर मला भीती वाटायला लागली होती की जसं ऑनलाईनमध्ये एकदम चांगलं शिकवल्या जाणार नाही, पण तसं बिलकुलच झालं नाही. सरांनी एक क्लिअर कन्सेप्ट क्लिअर केला. जेवढा टाईम एका टॉपिकला द्यायचा तो पूर्णपणे दिला. त्यामुळे मला जास्त ऑनलाईनमध्ये पण असं एकदम खूप जास्त प्रॉब्लेम गेला नाही. फक्त प्रॉब्लेम जात होता म्हणजे तो माझ्या कंटिन्युइटीचा. तर तो मी नंतर बार बार क्लास करून आणि सरांसोबत जे सर मला गायडन्स करत त्यांनी मी ते पण तो प्रॉब्लेम पण सॉल्व करून घेतला होता आणि फायनली पेपरमध्ये चांगला अप्रोच केला. जसे मी ऑफलाईनमध्ये लायब्ररीमध्ये जायची तर तेव्हा दररोज फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीचे डिफिकल्टी सॉल्व करायसाठी सर तिथे अवेलेबल राहायचे. तर मला असं वाटलं की ऑनलाईनमध्ये शायद माझ्या डिफिकल्टीज पूर्णपणे सॉल्व होतील नाही, परंतु असं झालं नाही. प्रत्येक सर्व लेक्चर झाल्यानंतर त्याचा 15 to 20 मिनिट्स डिफिकल्टी सेशन राहायचं. जेव्हा पण मला डिफिकल्टी काही आली तेव्हा मी त्या सेशनला अटेंड करायची आणि माझ्या डिफिकल्टी सॉल्व करून घ्यायची. जे पण मुलं नीट देणार आहे त्यांच्यासाठी माझी ॲडवाईस अशी आहे की सर्वात पहिले तर बिलीव्ह ऑन युअर सेल्फ. सेकंडली यू शुड बी कन्सिस्टंट विथ युअर वर्क. Thirdly, focus on hard work. I feel there is nothing that called as smart work. Always try to do hard work, and finally you will find the path on which the smart work works. मला जे मार्क्स मिळालेले आहे 642 आउट ऑफ 720 याचं मी श्रेय सर्वात पहिले माझ्या पॅरेंट्स आणि त्यानंतर ललित ट्युटोरियल्स आणि त्यांची पूर्ण टीम आणि एस्पेशली कालपांडे सर यांना देते. मी गजानन रामकृष्ण होले. ही माझी मुलगी दिया गजानन होले. ही नीटमध्ये यावर्षी 2021मध्ये कालपांडे सरांकडे ललित ट्युटोरियलमध्ये होती. आणि हे जे श्रेय आहे सर्व तिचे जे मार्काचं जे श्रेय आहे हे सर्व ललित कालपांडे सरांचे ट्युशन क्लासेस आणि तिथलं जे स्टाफ आहे त्या स्टाफचा पण त्यामध्ये सहभाग होता की तिला वेळोवेळी मदत केली. मला जी मदत पाहिजे होती ती मदत त्यांनी वेळोवेळी केली आणि त्यांच्यामुळेच तिचं जे आज मार्क चांगले मिळाले तिला 642 ते त्यांच्यामुळे मिळाल्या. पण सरांनी मला कॉपरेट केलं की ठीक आहे तुमची परिस्थिती नाही आहे, जेवढं जसं होईल तसं तुम्ही ॲडजस्ट करत चला. त्यांनी मला ॲडजस्ट केलं फीमध्ये किंवा जे काही असेल जे काही माझी अडचणी आहेत त्यांनी ते दूर केल्या माझ्या. आता मला ना आनंद तो भरपूर होत होता. एवढा आनंद होतो की बाबा आपण हे करू शकलो नसतो. ते तिच्या मेहनतमुळेच हे जे काही झालं आणि ट्युशन क्लासेसमुळे झालं, कालपांडे सरांच्या त्यांच्यामुळे झालं. आपण हा विचारच नसता केला की बाबा आपली मुलगी डॉक्टर MBBS करता जाईल किंवा होईल, हा विचारच मनात डोक्यात नव्हता. तिने आमच्यात प्रेरणा दाखवली की बाबा मला डॉक्टर व्हायचं ना. मला त्यावेळेसपासून आम्ही सर तिच्या मार्गात आलो की बाबा ठीक आहे चल तुला व्हायचं आहे ना, आम्हाला जे द्यायचं आहे ते तुला करून दे. मी सरिता गजानन होले आणि ही माझी मुलगी दिया. हिचं कौतुक करायचं तर माझे शब्दच अपुरे पडतील. म्हणजे हिने पण मेहनत केली आणि सरांनी जे मार्गदर्शन केलं त्याच्यावरच हिने मेहनत घेतली आणि ती खरोखर चांगली घेतली आणि तिला समजा KEMपर्यंत मिळू शकते याच्याबद्दल आम्हाला खूप अभिमान आहे आणि आनंद पण खूप होत आहे की काय बोलावं हे समजत नाही आहे असं आहे. आणि तिने अभ्यास असा केला की मी तिला म्हणायची 1 वाजला आता झोप, तुझे डोळे खराब होत आहे, तुझे चष्म्याचे नंबर बदलत आहे,
पण ती मी लाईट बंद केल्यानंतर झोपायची नाही, तर त्याच्यातही ती अंधारात अभ्यास करायची झिरो लाईटवर. पण मी आणखी उठून तिला म्हणायची की झोप आता, तेव्हा झोपायची. तिने म्हणजे मोबाईल बिलकुल असा दूरच ठेवला. फक्त जे ऑनलाईन क्लासेस होते तेवढाच तिने केला. नाहीतर माझ्या मोबाईलवरच ती म्हणजे केव्हा केव्हा नेट असायची, केव्हा केव्हा नेट पण नसायची, तरी समजा कोणाची नेट घेऊन ती अभ्यास करायची. पण तिने असं म्हटलं नाही आम्हाला की मोबाईल नवीन दे, म्हणजे सायकलवर जायची, गाडी घेऊन दे, असं म्हणजे तिने जी घेतली मेहनत ती आम्ही फक्त तिला सहारा दिला थोडाफार, पण सगळं तिच्याच मेहनतीवर आहे आणि ते सरांमुळे झालेलं आहे.